लवकरच मला शौनकची उष्टी हळद लागणार आहे. आणि तुझे हे हार, हे असं पिवळ्या फुलांचे हार बनून बनूनच पिवळे होणार आहे. तुझ्या नशिबात लग्नच नाहीये ग. आणि कोण करणार आहे हिच्याशी लग्न? एक मिनिट मॉम, माझ्याकडे ना हिच्यासाठी खूप छान ऑफर आहे. सांग. आमच्या लग्नातले हार ना तूच बनव. नाही म्हणजे तेवढे 4 पैसे सुटतील ना तुझे. आतापर्यंत मी दिव्याला समजवत होते की तुझ्या आणि शौनक मध्ये काहीही नाहीये, पण काल माझ्या डोळ्यांनी बघितल्यावर माझी खात्री पटली की तू शौनकला फसवतीयस त्याच्या पैशासाठी. माझ्या मुलीच्या सुखाच्या आड येतेस आणि हे मी अजिबात खपवून घेणार नाही. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची, ह्या घरात तू आश्रित आहेस, तेव्हा लायकीत राहायचं. काय कळतंय ना? चल दिव्या. बनव बनव हार बन. चल मग. आणि तुझे हे हार, हे असं पिवळ्या फुलांचे हार म्हणून म्हणूनच पिवळे होणार आहे. तुझ्या शिवाय लग्नच नाहीये ग. कोण करणार आहे तुझ्याशी लग्न? अहो खाली येत आहे ना, आर्याची हळद सुरू होते. आलोच हो पुढे. अहो मुहूर्त मेडीला हळद चढवायला सांगितली होती मी तुम्हाला. झालंय सगळं करून. देवक पण बसवलेलं आहे आणि कुलदेवी समोर डोकं सुद्धा आपटून झालेलं आहे. अहो असं काय बोलताय तुम्ही? मग काय बोलू? आर्याच्या लग्नाबद्दल केवढी स्वप्न बघितली होती मी. दिव्याचं सगळं ठीक आहे का? तिचं सगळं ठरलंय. पण आर्याच्या लग्नात नवरा मुलगा पसंत करण्यापासून सगळ्यात सहभागी व्हायचं होतं मला. पण तिला हा आवडला. एक वेळ एखादा गरीब मुलगा सुद्धा चालला असता, पण हिला या विलास पाटलाचाच मुलगा हवा होता ना. मला खरंच वाटतं अजूनही हे लग्न व्हायला नकोय. हो असं कसं म्हणता येईल? डॉक्टरांनी काय सांगितलंय माहितीये ना? चांगलंच माहितीये. पण काय आहे ना, नशिबानी सगळी दारं बंद केलेली आहेत आणि मला त्या विलास पाटलाच्या दरवाज्यात उभा केला एखाद्या भिकाऱ्यासारखा. अहो असं काय करताय तुम्ही? हे बघा, हे लग्न मलाही पसंत नाही, पण आर्यासाठी आपल्याला हे करायला पाहिजे. आपले हात दगडाखाली आहेत, नाईलाज आहे आपला. म्हणूनच गप्प बसलोय मी. पण तुला सांगतो वैशू, जर त्या विलास पाटलाने लग्नात काही तमाशा केला ना, तर मी ऐकून घेणार नाही. हे बघा, काही होणार नाही, फक्त तुम्ही शांत राहा. माझ्या पोराच्या हळदीला माझी आई नटली, माझ्या पोराच्या हळदीला माझी आई नटली, आई नटली, आज बाई सुपारी फुटली. काय इलासा, लय खुश दिसतोय रोहनेच्या लग्नात.
अगं खुश का होणार नाही आई? नाही बछड्याच्या लग्नाचा तर आनंद आहेच, पण त्याच लगीन सर देशमुखाच्या पोरीशी होणार आहे याचा दुप्पट आनंद झालाय मला. बर आई, एक गोष्ट इसरती असतो कंचीर. अग मी वरबाप आहे हा, सर देशमुखाने एवढा त्याच्या श्रीमंतीचा टेंबा मिरवला, आता उद्या लग्नात तो माझं आणि बछड्याचं पाय धुणार आहे. हा मला जेला टाकतो काय, माझं पाय धुताना त्याचा चेहरा बघण्यासारखा होणार रे. मी वाट बघतोय ग उद्याची. अरे इलासा आता इसरून जा की समद्या गोष्टी. अरे आता सोयरीक होणार आहे, मग कशाला डोसक्यात ठेवतोस? इसर समद. कस इसरू आई, तू सांगतीस मला ही? आई मी काय इसरत नाही बर का, तुला लहानपणीची एक गोष्ट सांगतो. काय आता? मी लहान होतो त्या गोरपड्याच्या एकेनं मला चापट मारली होती, रडत रडत मी घरी आलो होतो, तेव्हा तू काय बोलली होतीस माहिती का? काय रा? हे बघ इलासा, एखाद्यानं तुझ्यावर बोट जरी उगारलं तरी ती बोट मोडून त्याच्या खिशात ठेवायचं. पाटलाचा पोरगा आहेस तू, आपल्या खानदानीत कुणी आयऱ्या गायऱ्यासमोर घाबरून झुकला नाही, कुणाचा माजुरडीपणा सहन केला नाही. त्यानं तुला मारली ना एक चापट, तू त्याला 10 उलट्या मारून परत यायला पाहिजे होतस. बोललीतीस का नाही? होय बोलली होती की. अजून पण म्हणेन, कुणी जर हात उगारला तुझ्यावर तर तिथल्या तिथच त्याचा हात मोडून ठेवायचा. आता तुला आणखीन एक सांगतो आई, ऐकून तुला वाईट वाटेल पण आता इशय निघालाच म्हणून सांगतो. तुला काय वाटतंय त्यानं फक्त मला जेलमध्ये टाकलं म्हणून मी त्याच्यावर चिडलोय? नाही आई, त्यानं मला नोकरीवरनं काढलं होतं का नाही? तवा चार चौघात तुझ्या ह्या कोणच्या पुऱ्या रागड्या पोराच्या त्यानं थोबडी दिली होती. काय वय त्या राजन तुझ्यावर हात उचलला? अरे मग जिता का सोडलास त्याला? अग त्याची कुत्री आडवी आली ग, नाहीतर त्याचं हाड बी शिल्लक ठेवलं नसतं मी त्याच्या घरच्यांसाठी. लय तरास झाला आई, लय तरास झाला. घरी येऊन तुला तोंड दाखवायची लाज वाटायला लागली मला. लय दारू पेलो, रस्त्यात कुठेतरी चक्कर येऊन पडलो. आपला बछड्या आला देवासारखा धावून, त्यानं मला घरी आणलं. तवा मग तू माझ्या हाताला तुझ्या साडीची चिंदी बांधली होतीस का नाही? का कोणास ठोक ती चिंदी बघितली की मला लय रडायला यायचं आहे, लय रडायचो मी. माझ्या डोळ्यातल्या पाण्यानं ती चिंदी पिजून जायची. रोज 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 त्या अपमानाच्या आठवणीनं माझ्या काळजाला भिरोड लागलं होत. त्यात त्यानं मला जेलात टाकलं, मग तर आगच लागली काळजात, भडका उडला. असं वाटायचं त्या आगीत माझी जळून राख होईल. अरे असं हसायला काय झालं तुला? काय नाही, परत एकदा आपला बछड्याचा आला माझ्या मदतीला. त्या सर देशमुखाची अख्खी फॅमिली 10 वेळा नाक घासत आली विलास पाटलाच्या वाड्यावर. त्याच्या पुढचं काम तू केलंस, तू त्यांच्या पुढे आट घातलीस. लग्नात त्यानं माझं बछड्याचं पाय धुवून त्याच तीर्थ डोक्यावर शिपडायचं. आता तो माझं पाय धुवून ते पाणी डोक्यावर शिपडेल का नाही? त्या पाण्यानंच माझ्या काळजातली आग थंडगार होईल. अरे विलास पाटील आहे मी, जेवढ्या अक्कल डोसक्यात आहे ना त्याच्यापेक्षा 100 पट जास्त रग माझ्या रक्तात आहे. आपण माज करायचा माज.
माझ्या पोराच्या हळदीला माझी आई नटली, आई नटली, आज माझी सुपारी फुटली. हे बघा, हे लग्न मलाही पसंत नाही, पण आर्यासाठी आपल्याला हे करायला पाहिजे. तुझ्या मामान माझ आणि रोहनचं पाय धुवून त्याच पाणी डोक्यावशी पाडलं पाहिजे. रोहण्याला जावाय म्हणून आणि मला इवाय म्हणून सगळा मान मिळाला पाहिजे. मी शब्द देतो तुम्हाला, तुमच्या मानपानात कसलीच उणीव राहणार नाही. कशी दिसते मी? छान. का झालं तुला एवढा टेन्स का दिसतोस? आर्या, रोहनचे बाबा ज्या अटीवरती तुमच्या दोघांच्या लग्नाला तयार झालेत ती अट, मला त्या अटीचं टेन्शन आलंय. आणि या गोष्टीवरती माझं आणि मामाचं काही बोलणं झालेलं नाहीये. अरे, म्हणजे मी त्याच्याशी दोनदा तीनदा बोलण्याचा प्रयत्न केला पण माझी हिंमतच झाली नाही पुढे बोलायची. आणि आता ऍक्च्युअल जेव्हा लग्नात पाय धुण्याची वेळ येईल तेव्हा काय होईल, मामा कसा रिॲक्ट होईल, मला याचं टेन्शन आलंय. अरे शनक दाडा, ह्या सगळ्या गोष्टी मान्यच करणार नाहीये, माहितीये मला हे. आणि रोहनचे बाबा याच गोष्टींवरती अडून बसले तर लग्न तर नाही ना मोडणार. मी असं होऊ देईन का आर्या? अरे तू काही काय विचार करते? अच्छा, मला सगळ्यांना खूप त्रास होतोय. तू वेडी आहेस का? हे बघ, तू जरा शांत. आणि हे काय असा असा चेहरा पाडून बसणार आहेस का तू? कमॉन, हस. अगं, हळद आहे तुझी आज. हा, कमॉन. हे बघ, मला सांग फार फार तर काय होईल. मी मामाला ती गोष्ट सांगितल्यानंतर तो रागवेल, चिडेल माझ्यावरती, एवढंच. मग मी तयार आहे ना प्रॉब्लेम फेस करायला. अरे डोंट वरी, तू शांत रहा. आणि हे बघ, माझी खात्री आहे आई आणि मामी नक्की सांभाळून घेतील. तू नको काळजी करू, होईल सगळं नीट. माऊ, हे बघ, बाबांनी माझ्यासाठी नवीन साडी आणली आहे. छान आहे ना? बाबांनी घरात सगळ्यांसाठी छान छान कपडे आणलेत, फक्त तुलाच काय नाही आणलं. तुला वाईट वाटत असेल ना ग? बाबा आनंदात आहे ह्यातच तुझा आनंद आहे. ते आहेस ग, सगळं घरच किती आनंदात आहेत. आणि बाबा माझ्याशी नाहीशी तर किती चांगले वागतात. पण तू मात्र अशीच एकटी इथं गोठ्यात. माऊ, मला सांग, अगं लग्न आहे आपल्या घरात आणि तू या असल्याच कपड्यात फिरणार आहेस का? आपल्या रोहनचं लग्न होत आहे हे महत्वाचंच आहे आणि करवली म्हणून मी आहेच. पण तू पण रोहनची बहीण आहेस ना? शौनकचा फोन. अगं घे की मग, बघ काय म्हणतोय ते. कमी जाऊ, तुला उगाच अडचण नको बाई. हॅलो माऊ, मला तुला भेटायचं. मी भेटण्याचं ठिकाण तुला SMS करतो. लवकरात लवकर तिकडे पोहोच, मी वाट बघतो. बाय. का ग, काय झालं? त्यांनी तुला भेटायला बोलवलंय? अगं मग जा की. कुठं बोलवलंय कुठं त्यानं? यशोदानंद मध्ये. अगं मग जा की, जवळच आहे ते इकडं. ते पण बरोबर आहे म्हणा, लग्नाच्या धामधुमीत तू अशी एकटी बाहेर गेली, एवढा वेळ बाहेरच थांबली तर घरी संशय येईल. आपण एक काम करू, मी येते तुझ्या बरोबर. हा, तू जा, मी कुठेतरी बाहेर थांबेल. हा,
म्हणजे कुणाला संशय पण नाही येणार. अग मावड्या, शॉपिंग सेंटरला कशासाठी बोलवतात? येडीचे बाई माझी बहीण. काय गे, काय खुसूर फुसूर चाललंय ग तुमच्या दोघी बहिणींचं? हा ऐशीच्या वळणावर गेलाय. काम नकोय करायला, काय नुसतं गप्पा हानत बसायला पाहिजे. अग आजी, आईच्या वळणावर गेलोय म्हणूनच तर मला तुझी पण काळजी आहे. हे बघ, तू लग्नासाठी एवढ्या भारी भारी साड्या घेतल्यास त्याला इस्त्री केली का? हा, त्याच्यावर घालायला मॅचिंग ब्लाऊज, टिकल्या, बांगड्या काही घेतल्यास का? आणि मला सांग, त्या एवढ्या भारी भारी साड्यांवर घालायला तुझ्याकडे चांगली चप्पल तरी आहे का ग? काय ग आजी, तू आमच्या सगळ्यांसाठीच किती करत असते. हा, जरा स्वतःकडे पण लक्ष दे की कधीतरी. बांगड्या टिकल्या काही सुचलं नाही बे मला. चप्पल पण जुनी झाली आहे ग. मग तू विलास पाटलांच्या आई शोभायला नको का? आता काय करायचं? तू काय पण काळजी करू नकोस, मी जाते आणि तुझ्या सगळ्या वस्तू घेऊन येते. हा, घेऊन ये, घेऊन ये. पैसे? काय पैसे पाहिजेल काय? मला वाटलं तुझ्या पैशाने आणतीस म्हणून. थांब, आहेत काय बघते. ठीक आहे, लवकर जायचं आणि पटकन यायचं, उणगत बसायचं नाही. हा ए माऊ, चल ग, तू इथं घरात बसून काय करणार आहेस? माझ्या बरोबर चल, तेवढीच मला पण मदत होईल. ए चिचून रे, ते फुलपाखरू कशाला पाहिजेल ग तुला बरोबर? अगं आजी, तुला ना बाई सगळंच लय समजून सांगायला लागतं. हे बघ, मी तुझी शॉपिंग करणार, मग त्या बॅगा उचलायला माझ्या बरोबर कुणी नको का? आणि ही काय, बाबा आले की इथंच गोठ्यात पडून राहणार, त्याच्यापेक्षा येऊ दे की माझ्या बरोबर. तुझ्या शॉपिंगच्या बॅगा तरी उचलल, तेवढीच मदत होईल ना मला पण. होय होय, ते बी बरोबरच आहे, जाय घेऊन तिला. तेवढंच भावाच्या लग्नात काम केल्याचं समाधान? जा आता लवकर आणि पटकन या, उणगत बसू नका. आलोचा, चल ग माऊ. आलोचा आजी. आर्या, अगं शौनकने तुला मागच्या वाढदिवसाला जो ड्रेस दिला होता तो घेतलास ना? हो घेतला. अगं तिकडे जीन्स टॉप आणि ड्रेसेस चालतील की नाही मला माहित नाही, त्यामुळे मी सलवार सूट घेऊन ठेवलेले. जरा जुन्या वळणाची लोक आहेत ती, बहुतेक ना तुला साड्याच नेसाव्या लागतील, म्हणून एक बॅग साड्यांनी भरून दिली आहे तुला. अगं ते लोक देतीलच आणि आम्हीही देऊच. आर्या, राजन आणि विलास पाटलांचं काहीही असू दे, पण विलास पाटील मनाने वाईट नाही येत. सगळीच माणसं खूप चांगली वाटली अगं. हे बघ काय, अगं दोन तीन तास तुम्ही तिघी जणी कुठेही दिसला नाही, तेव्हा दिव्या म्हणाली की हिच्या रूम मध्ये पॅकिंग करत आहे. अरे कसलं पॅकिंग, अरे बघ ना दोनच बॅग्स आहेत. आर्या, तुझ्या लग्नात ना माझ्या दोन बॅग्स आहेत. अगं ती सासरकडची माणसं तुला कपडे घेतील की नाही घेतील माहिती नाही दिव्या, आणि जरी घेतलेत ना तरी ते आपल्या स्टँडर्डचे नसणार आहेत. दिव्या एक मिनिट, माझ्या सासरच्यांबद्दल वाईट बोलायचं नाही. ओ माय गॉड, अतू मॉ बघितलं किती राग आला आर्याला. ओ हॅलो, तुझ्या सासरकडची माणसं कशी आहेत ती माहिती आहेत का ग तुला? अग तो विलास पाटील. ओके, ते विलास पाटील. अग ते कसे बेधडकपणे बोलतात ग, त्या दिवशी मला ढोर म्हणाले होते. ढोर ढोर पोर ही अशी माणसं आहेत तुझ्या सासरकडची, आणि त्यांची तू बाजू घेतेस. लग्न झालं ना की मुली सासरकडच्याच होतात, 8-10 दिवसात त्यांची भाषाही बदलते बघ. माहेरचं घर तुमचं घर होत आणि सासरचं घर आमचं घर होत.
बघ ए मॉम, अगं ते कपड्यांचं बघ ना लवकर, अजून दोन बॅग्स भरतीच्या. आणि आर्या, तुझे जे कपडे आहेत ना ते घेऊन जा, तसे काही उपयोगाचं नाही आहे, ते पडून राहते. नको अगं, मला काही फार कपड्यांची हौस नाही आहे, एवढे पुरेसे आहेत माझ्यासाठी. नाही दिव्या मॅडम, काय फक्त शॉपिंगसाठीच जगत असतात. आणि आता आर्याच्या लग्नातच मॅडमच्या दोन दोन बॅग्स आहेत, तर हिच्या लग्नात काय करेल ही? ओ हॅलो, हिच्या लग्नात काय, हिच्या आपल्या लग्नात. आम्ही तुमच्या आणि तुमच्या संपूर्ण परिवाराच्या मनोरंजनाची जबाबदारी उचलली आहे, तेव्हा तुम्ही फक्त घर बसल्या आता स्टार प्रवाहाचं युट्यूब चॅनल बघायचंय आणि मुळात आधी ते सबस्क्राईब करायचं.